हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमाज किचन। आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत चकल्या। चकली करण्याकरिता आपण प्रथम एका टोपामध्ये पाणी टाकून घ्यायचंय। तर इथे जे पीठ आहे हे पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे, तुम्ही घरचं पीठ देखील वापरू शकता। तर जितके बाउल पीठ आहे त्याच्या अर्ध पाणी टाकायचं आहे। तर हे 2 बाउल पीठ आहे आणि त्याच्या 1 बाउलचं पाणी मी टाकत आहे। तसेच चवीनुसार मीठ टाकायचंय। आणि एक छोटी वाटी किंवा एक आपला नेहमीचा डाव भरून तेल टाकायचं आहे। या पिठामध्ये लाल तिखट, ओवा आणि सफेद तीळ आधीच मिक्स केलेले, तुम्ही ते पाण्यामध्ये देखील टाकू शकता। 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा ओवा, 2 चमचे सफेद तीळ। आपण हे पाणी उकळून घेतलेलं आहे आणि मग या उकळलेल्या पाण्यामध्ये जे आपण पीठ असेल ते टाकून वैरून घ्यायचंय आणि त्याला भागवायचं। आणि आपला गॅस बंद करून हे पीठ हलवून झाकून घ्यायचंय। आपलं हे पीठ आता अर्धा तास ठेवून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊन मळून घ्यायचंय। एका परातीमध्ये आपण हे पीठ काढून घ्यायचंय आणि हलक्या हाताने मळून घ्यायचं। हे भागवून घेतलेलं पीठ आपण परातीत काढून घेतलेलं आहे, ते आता हलक्या हाताने मळून घ्यायचे। गरमच असतं ते थोडं, त्याला पाणी घ्यायचं नाहीये वेगळं। अगदीच लागलं तर थोडंसं पाणी शिंपडायचंय, नाहीतर त्यामध्येच मळून घ्यायचे आणि याचे गोळे बनवून घ्यायचे। हे पिठाचं आपण एकजीव करून थोडं करून ठेवलेलं आहे। आता एक गोळा घ्यायचा आहे, त्याला हलक्या हाताने थोडंसं पाणी शिंपडून त्याचा पुन्हा व्यवस्थित गोळा तयार करायचा आहे आणि साच्यामध्ये घालून आपण त्याची चकली करायची। आपण हे पीठ आता असं मळून घेतलेलं आहे। याचा हा असा लांबडा गोळा करून आपल्या चकलीच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे। त्याला मी आधी थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गोळा भरायचा आहे। आपण चकली करून घेईपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आता आपण चकली करून घेऊया। अशा छान काटेदार चकल्या पाडून घ्यायच्या।
चकलीचं शेवटचं तोंड असं दाबून ठेवायचं आहे, नाहीतर ते तेलात उघडण्याची शक्यता असते. अशा सर्व चकल्या करून घ्यायच्यात. आपल्या चकल्या तयार करून झाल्यात आणि तेलही गरम झालंय. त्यात आपण बघूया गरम झालंय का. तेलही गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये या चकल्या टाकून तळून घेऊया. ह्या मीडियम गॅसवर अगदी व्यवस्थित तळून घ्यायच्या. गॅस फास्ट करून तळायच्या नाहीयेत. ह्या चकल्या आपण तळून घेतोय. उलट्या करायच्या आहेत. आणि व्यवस्थित तळून घ्यायचे. आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने बाकी इतर सर्व चकल्या तळून घ्यायच्या. हे मी एका पेपर टिश्यूवर काढून घेतली. अशाच सर्व चकल्या तळून घ्यायच्या. आपल्या चकल्या तयार करून झाल्या आहेत. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू.